फर्स्ट इनसाइड पोअर मिनिमायझर प्रायमर स्मूथ बेससाठी इनसाइड करेक्टर पॅलेट मधला मी मीडियम ब्राऊन शेड डार्क सर्कलवर अप्लाय करून फिंगर्सने जेंटली ब्लेंड केलं. नंतर हा लाईट शेड मी ऑल ओव्हर फेसवर अप्लाय करते, म्हणजे ॲज अ फाउंडेशन यूज करते. हा लाईट वेट आहे, स्मूथली ब्लेंड होतो, मीडियम कव्हरेज आणि नॅचरल फिनिश देतो.